Welcome to the Eagle Coaching Classes. आज आपण पाहतोय इयत्ता 10वी स्टँडर्ड 10th पार्ट 2 फर्स्ट चॅप्टर हेरिडिटी अँड इव्होल्युशन. ह्याच्यातला जो हेरिडिटी टॉपिक आहे तो आपण इयत्ता 9वी मध्ये शिकलोय आणि त्याच्यानंतर ह्या चॅप्टर मध्ये महत्त्वाचा जो इव्होल्युशन टॉपिक आहे त्याच्याबद्दल आपण ह्या चॅप्टर मध्ये माहिती घेऊया. तर सर्वप्रथम हेरिडिटी म्हणजे काय? तर हेरिडिटी म्हणजे द ट्रान्सफर ऑफ द बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू द नेक्स्ट जनरेशन और द अनदर जनरेशन वाया और थ्रू जीन्स. म्हणजे जे बायोलॉजिकल कॅरेक्टर्स असतात जे आपण ऑफस्प्रिंग्स कडे पाठवतो कोणापासून? पॅरेंट्स कडून. म्हणजेच मुलगा आपल्या आई वडिलांसारखा दिसतो म्हणजे काय? इट इज ऑल्सो हेरिडिटी. त्याच्यानंतर पाहूया जॉन ग्रेगर मेंडल हे जे आहेत हे मॉडर्न जेनेटिक्सचे पायोनियर म्हणजे जनक आहेत. जवळपास 1886 साली 1886 जॉन ग्रेगर मेंडलनी खूप रिसर्च केलं अबाउट हेरिडिटी टू अंडरस्टँड द हेरिडिटी. त्यानंतर 1901 साली ह्युगो दी राईस या शास्त्रज्ञाची म्युटेशनल थिअरी, लक्षात ठेवा म्युटेशनल थिअरी, हे आपणाला जे सडन चेंजेस घडून येत असतात ऑर्गॅनिझम मध्ये त्याच्याबद्दल अभ्यास करण्यासाठी आपल्याला महत्वाची उपयुक्त पडली. फर्दर 1902 मध्ये दोन शास्त्रज्ञ वॉल्टर अँड सुटॉन त्यांनी पेअर्ड क्रोमोझोम्स इन द सेल ऑफ ग्रासहोपरच्या सेल मध्ये ऑब्झर्व केली. अंटिल देन इट वॉज नॉट नोन टू एनीवन, तोपर्यंत कुणालाच माहिती नव्हतं. आणि त्या डायरेक्शन मध्ये त्यांनी ते रिसर्च केलं आणि त्यांनी फाइंड आउट केलं की जे जेनेटिक मटेरियल असतात ते जेनेटिक मटेरियल हे कॅरीड आउट कुणाच्या मदतीने करतात किंवा कुणाच्या वाया किंवा थ्रू करत असतात. तर हे जीन्स किंवा जेनेटिक मटेरियल हे क्रोमोझोमच्या मदतीने कॅरी आउट करत असतात. नंतर 1944 साली ट्रायो म्हणजे तीन शास्त्रज्ञांचा समूह 3 सायंटिस्ट ऑस्टवाल्ड अवेरी, मॅकलिन मकार्थी, कॉलिन मॅकलिओड यांनी सिद्ध केलं की जे ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये जो जेनेटिक मटेरियल असतो हा जेनेटिक मटेरियल काय करतो? बायोलॉजिकल कॅरेक्टर ट्रान्सफर करतो. हा डीएनएच काय असतो? जेनेटिक मटेरियल. किंवा ह्या डीएनए मुळे काय होत असतं? जेनेटिक मटेरियल कॅरी आउट होत असतात, पण एक्सेप्ट व्हायरस. नंतर 1961 साली फ्रेंच सायंटिस्ट और जेनेटिसिस्ट फ्रँकोइस जॅकोब आणि जॅक मोनार्ड यांनी एक प्रोटीन सिंथेसिसचं एक मॉडेल किंवा प्रोसेस त्यांनी मांडलं. कुणाच्या मदतीने? तर विथ द हेल्प ऑफ डीएनए. आणि डीएनए कशातले? बॅक्टेरियल सेल्स मधले. यांचा वापर कशासाठी झाला? इट हेल्प टू अनकव्हर द जेनेटिक कोड्स. आणि जेनेटिक कोड्स कुठे हाईड केलेले होते किंवा हायडन झालेले होते, लपलेले होते? तर ते जेनेटिक कोड्स जे हायडन होते हे डीएनए मध्ये होते. नंतर ह्या टेक्निकचा वापर आपण म्हणजे काय? रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. लक्षात घ्या शब्द खूप महत्वाचा, रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. जे आपण सध्या ऐकतो हायब्रिड किंवा बीटी कॉटन, बीटी ब्रिंजल, हे कुणामुळे साध्य झालं? तर रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. म्हणजे एका प्लांट मधला जिनोम आपण दुसऱ्या प्लांट मध्ये टाकू शकतो किंवा एका ॲनिमल मधला जिनोम आपण दुसऱ्या ॲनिमल मध्ये टाकून आपण त्यांना रिकन्स्ट्रक्ट किंवा त्यांना आपण
नवीनरित्या आपल्या रिक्वायरमेंट अनुसार, गरजानुसार आपण त्यांना बनवू शकतो. इट इज हॅपन्ड इन विच इंजिनिअरिंग? जेनेटिक इंजिनिअरिंग. त्यानंतर पाहूया हे जे हेरिडिटी आहे, सायन्स ऑफ हेरिडिटी हा कशासाठी युजफुल आहे? तर सर्वप्रथम डायग्नोसिस, एखादी रोग होणार आहे त्याच्यापूर्वीच त्या रोगांचे निदान करण्यासाठी, त्याच्यावर वॅक्सिन बनवण्यासाठी किंवा एखादी रोग झाल्यानंतर ट्रीटमेंट करण्यासाठी. त्याच्यानंतर प्रिव्हेन्शन ऑफ हेरिडिटी डिसऑर्डर्स, जे काही हेरिडिटी डिसऑर्डर्स असतात, इयत्ता 9 मध्ये शिकला आपण अल्बिनिझम, लिनेफिल्टर सिंड्रोम, त्यांच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी प्रोडक्शन ऑफ हायब्रिड व्हरायटीज ऑफ एनिमल्स अँड प्लांट्स. आता लेग हॉर्न चिकन, ब्रह्मा चिकन, अशा आपण डिफरंट जर्सी गाय किंवा बीटी कॉटन आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे किंवा गोल्डन राईस, हे आपण हायब्रिड व्हरायटीज प्रोड्यूस करत असतो. कुणाच्या मदतीने करत असतो? तर मायक्रोब्सच्या मदतीने किंवा त्यांच्यामध्ये जे जिनोम्स असतात त्या जिनोम्सच्या मदतीने आपण त्यांचं प्रोडक्शन करत असतो. आणि ह्या हेरिडिटीचा वापर आपण वॅक्सिन बनवण्यासाठी सुद्धा इंडस्ट्रीमध्ये वापर करत असतो. त्याच्यानंतरचा टॉपिक पाहूया आपण ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन. With the help of RNA, the genes present in the form of DNA. With the help of RNA, कुणाच्या मदतीने? RNA च्या मदतीने जे जीन्स असतात कुठे प्रेझेंट असतात? कशामध्ये प्रेझेंट असतात? इन द फॉर्म ऑफ DNA. हे कशामध्ये पार्टिसिपेट करत असतात? जे सेल्स असतात त्या सेलची फंक्शनिंग, पार्टिसिपेट इन द फंक्शनिंग ऑफ द सेल, त्या सेलच्या फंक्शनिंग मध्ये पार्टिसिपेट करत असतात आणि देअर बाय कंट्रोल द स्ट्रक्चर अँड द फंक्शनिंग ऑफ द बॉडी. त्या बॉडीचं, त्या शरीराचं स्ट्रक्चर, रचना आणि त्यांची कार्यावरती सुद्धा कंट्रोल करत असतात. आणि जे प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन असते, इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोटीन सिंथेसिस, ही कशामध्ये स्टोअर केलेली असेल? तर ही स्टोअर केलेली असते DNA मध्ये. आणि सिंथेसिस ऑफ अप्रोप्रिएट प्रोटीन्स ॲज पर रिक्वायरमेंट इज नेसेसरी फॉर द बॉडी. आणि सिंथेसिस खूप महत्वाचं असतं. ज्यावेळेस एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये कॅरेक्टर ट्रान्सफर झाले, त्यावेळेस येत असताना ते काय करत असतात? बायोलॉजिकल कॅरेक्टर घेऊन येत असतात आणि ते आपल्या रिक्वायरमेंट अनुसार आपली स्वतःची वाढ करण्यासाठी ते प्रोटीन आपल्या शरीरातून सिक्रेट करत असतात. प्लांट पण करत असतात आणि ॲनिमल पण करत असतात. पण हे जे प्रोटीन्स आहेत, दिस प्रोटीन्स आर सिंथेसाइज्ड बाय DNA. कुणाच्या मदतीने? तर RNA च्या. ह्याला आपण काय म्हणायचं? सेंट्रल डोग्मा. प्रोटीन्स आर सिंथेसाइज्ड बाय DNA through the RNA. It is called as central dogma. mRNA is produced as per the sequence of nucleotide on DNA. mRNA हा कसा प्रोड्यूस होतो? ज्या पद्धतीने न्यूक्लियोटाइडचा सिक्वेन्स कशावर असेल? तर DNA वर असेल, त्या पद्धतीने mRNA प्रोड्यूस होत असतो. ओनली वन ऑफ द 2 strands of DNA is used in this process. आणि ह्या प्रोसेसमध्ये लक्षात घ्या, DNA ला किती स्ट्रँड असतात? 2 स्ट्रँड असतात. 2 पैकी इथे किती स्ट्रँडचा वापर होतो? फक्त 1 स्ट्रँडचा वापर होतो. द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड इन mRNA being produced is always complementary to the DNA strand. हे कुणाला पूरक असतात? कुणाला कॉम्प्लिमेंटरी असतात? DNA स्ट्रँडला. कशासाठी? फॉर सिंथेसिस साठी. मग आता DNA बद्दलची आपण थोडी माहिती घेऊया. DNA, डीऑक्सीरायबोन्यूक्लिक ऍसिड. DNA मध्ये 4 नायट्रोजनस बेसेस असतात. 9वी मध्ये पाहिलं आपण ऍडेनाइन, ग्वानिन, सायटोसाइन आणि थायमिन. ऍडेनाइन ही कॅपिटल A, ग्वानिन कॅपिटल G, सायटोसाइन C, थायमिन कॅपिटल T ने दर्शवतात. ऍडेनाइन आणि ग्वानिन या दोघांचं मिळून प्युरिन्स तयार होतात. तर सायटोसाइन आणि थायमिन मिळून यांच्यापासून काय तयार होतं? पिरिमिडिन तयार होतात. काय तयार होतात मित्रांनो? पिरिमिडिन तयार होत असतात किंवा त्याला आपण पायरिमिडिन सुद्धा म्हणत असतो. त्यानंतर दिस प्रोसेस ऑफ RNA. आता पाहूया RNA, रायबोन्यूक्लिक ऍसिड. त्याच्यामध्ये 4 नायट्रोजनस बेसेस असतात. ऍडेनाइन, ग्वानिन, सायटोसाइन. आणि इथं जो नसलेला आहे तो कोणता असेल? युरॅसिल. पाहिजे युरॅसिल असतो. 9वीला तुम्हाला होता हा टॉपिक.
द mRNA फॉर्म्ड इन न्यूक्लियस कम्स इन सायटोप्लाझम. आता जे mRNA तयार झाले न्यूक्लियस मध्ये, हे mRNA न्यूक्लियस मध्ये तयार झाल्यानंतर कुठे येत असतात, तर सायटोप्लाझम मध्ये येत असतात. आणि ते सोबत येत असताना काय घेऊन येतात, तर इट ब्रिंग्स इन द कोडेड मेसेज फ्रॉम डीएनए. डीएनए पासून ते काय करत असतात, कोडेड मेसेज घेऊन येत असतात. आणि त्यानंतर द मेसेज कंटेन्स द कोड फॉर अमायनो ऍसिड. हा जो मेसेज असतो डीएनएच्या मार्फत आलेला, हा कुणासाठी असतो, तर हा असतो अमायनो ऍसिड साठी. द कोड फॉर इच अमायनो ऍसिड कन्सिस्ट ऑफ 3 न्यूक्लियोटाइड्स. आणि जो कोड असतो अमायनो ऍसिड साठी, त्याच्यामध्ये किती न्यूक्लियोटाइड्स असतात, 3 न्यूक्लियोटाइड असतात. त्यालाच आपण काय म्हणायचं, ट्रिपलेट कोडॉन. द कोड ब्रिंग्ड फॉर each amino acid which consists of how many nucleotides, 3 nucleotides, it is called as triplet codon. त्यानंतर इंडियन ओरिजिन सायंटिस्ट होते, त्यांचं नाव होतं डॉक्टर हरगोविंद खुराना. त्यांनी एक इम्पॉर्टंट कॉन्ट्रीब्युशन केलं डिस्कवरी मध्ये. कशाच्या, तर ट्रिपलेट कोडॉनच्या. म्हणजे जे पहिले फर्स्ट 20 अमायनो ऍसिड आहेत त्यांचे ट्रिपलेट कोडॉन बद्दल त्यांनी डिस्कवरी केली. त्याबद्दल त्यांना 1968 मध्ये नोबेल प्राइज मिळालं. आणि त्यांच्यासोबत दुसरे 2 शास्त्रज्ञ होते अलॉंग विथ अदर सायंटिस्ट. आणि जो प्रत्येक mRNA असतो, हा mRNA मेसेंजर RNA हा कशाने बनलेला असतो, तर थाउजंड्स ऑफ ट्रिपलेट कोडॉनने बनलेला असतो. ऍज पर द मेसेज ऑन mRNA, म्हणजे ज्या पद्धतीने mRNA वर मेसेज असतो त्याच पद्धतीने अमायनो ऍसिड्स आर सप्लाइड बाय द tRNA. मग त्याच पद्धतीने अमायनो ऍसिड कोण सप्लाय करत असतो, tRNA, ट्रान्सफर RNA. त्यानंतर पाहूया, फॉर दिस पर्पज tRNA हॅज अँटीकोडॉन. tRNA पशी काय आहे, अँटीकोडॉन. आणि त्याला जो पूरक आहे म्हणजे कोडॉन, हा कोडॉन जो कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स आहे तो कोणापाशी असतो, mRNA पशी. tRNA पशी काय आहे, अँटीकोडॉन. आणि त्याला कॉम्प्लिमेंटरी किंवा रिक्वायरमेंट असलेला जो सिक्वेन्स आहे कोडॉन, तो कोणापाशी आहे, mRNA. यालाच आपण काय म्हणायचं, ट्रान्सलेशन. द अमायनो ऍसिड ब्रॉट इन बाय tRNA. आता जे अमायनो ऍसिड tRNA च्या माध्यमाने आणलेले आहेत, हे एकमेकाला कशाने बॉन्ड केलेले असतात किंवा कशाने बांधलेले असतात, तर पेप्टाइड बॉन्ड्सने. लक्षात ठेवा, पेप्टाइड बॉन्ड्स कुणाच्या मदतीने, तर RNAच्या मदतीने. आणि ड्युरिंग दिस प्रोसेस, ह्या प्रोसेसच्या मध्ये काय होतं पहा, द रायबोझोम कीप्स ऑन मुव्हिंग फ्रॉम वन एंड ऑफ mRNA. आता रायबोझोम काय करत असतात, तर रायबोझोम एका एंड कडून दुसऱ्या एंड कडे काय करत असतात, 1 ट्रिपलेट कोडॉन डिस्टन्सने मूव्ह करत असतात. लिसन केअरफुली, द रायबोझोम्स कीप्स ऑन मुव्हिंग फ्रॉम वन एंड ऑफ mRNA. हे कुठे मूव्ह होत आहेत, mRNA वर, त्याच्या एका एंड पासून टू द अदर एंड, एका एंड पासून दुसऱ्या एंड कडे मूव्ह होत आहेत. आणि किती अंतराने, बाय द डिस्टन्स ऑफ 1 ट्रिपलेट कोडॉन. तर 1 ट्रिपलेट कोडॉन अंतराने ते मूव्ह होत आहेत. यालाच आपण काय म्हणायचं, ट्रान्सलोकेशन. रायबोसोम्स कीप्स ऑन मूव्हिंग फ्रॉम वन एंड ऑफ mRNA टू अदर एंड बाय द डिस्टन्स ऑफ 1 ट्रिपलेट कोडॉन. दिस इज कॉल्ड ॲज ट्रान्सलोकेशन. त्याला काय म्हणायचं आपण, ट्रान्सलोकेशन. सच मेनी चेन्स कम टुगेदर टू फॉर्म कॉम्प्लेक्स प्रोटीन्स. आणि ज्यावेळेस असे अनेक चेन्स एकत्रित येतात त्यावेळेस काय तयार होत असतं, कॉम्प्लेक्स प्रोटीन तयार होत असतात. दिस प्रोटीन्स कंट्रोल व्हेरियस फंक्शन्स इन द बॉडी ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. आणि प्रोटीन पुढे चलून काय करत असतात, त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मधले अनेक फंक्शन्स आहेत त्यांना कंट्रोल करत असतात. आता आपल्या शरीरामध्ये ऑक्सिन नावाचा जो काही अमायनो ऍसिड असतो, हा कशासाठी असतो, तर हाडासाठी असतो. पॅनिक्रियासाठी डिफरंट इन्शुलिन असतो, असे डिफरंट असतात आणि त्यांचे फंक्शन्स हे डिफरंट असतात. आता पहा, लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅन प्रोड्यूस न्यू इंडिव्हिज्युअल्स लाईक देमसेल्व्स ड्यू टू जीन्स ओनली. आता जर माणूस असेल तर माणसाला माणसासारखाच प्राणी जन्मत असतो, किंवा ॲनिमल असतील तर त्याच्यासारखाच ॲनिमल जन्मतो का, असं होऊ शकतो का, की एखादी कुत्रा आहे कुत्र्याला मांजर होऊ शकते का, नाही ना. त्याच पद्धतीने एखादी जर केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला संत्रा येऊ शकतो का, नाही. तर त्याच्यासारख्याच नवीन ऑर्गॅनिझमची काय होत असते, निर्मिती होत असते. आणि ह्याला कारणीभूत कोण आहेत, फक्त ओनली जीन्स आर रिस्पॉन्सिबल
अँड सम ऑफ दिस जीन्स आर ट्रान्समिटेड टू द नेक्स्ट जनरेशन विदाउट एनी चेंजेस. आणि कधी कधी काय होतात की हे जे काही जीन्स ट्रान्सफर होतात पुढच्या पिढीमध्ये त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज न होता ट्रान्सफर होतात. त्यामुळेच कधी कधी मुलगा किंवा एखादी मुलगी आपल्या आई वडिलांसारखी दिसते किंवा एखादी झाड असेल तर त्याच्यासारखाच दुसरा झाड लागत असतो, दुसरा कोणताही झाड लागत नाही. किंवा आपण पाहिलं असेल हायब्रिडायझेशन टॉपिक मध्ये आपण वेगळं शिकू शकतो किंवा आपण त्याच्यामध्ये आपण डिफरंट स्वतः व्हरायटीज तयार करू शकतो. पण जे नॅचरली आहे त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा बदल घडवून आणू शकतो का? नाही, कोणताही बदल घडवून आणू शकत नाही. ड्यू टू दिस सम ऑफ द कॅरेक्टर्स ऑफ पॅरेंट्स आर ट्रान्समिटेड टू देअर ऑफस्प्रिंग्स. आणि ह्याचमुळे काय होतं की जे पॅरेंट्सचे जे कॅरेक्टर्स आहेत ते काय होत असतात. आता कॅरेक्टर्स म्हणजे काय, तुम्ही ऑब्झर्व करा की एखादी विद्यार्थी असेल तुमच्या वर्गामध्ये तर तो विद्यार्थी आपल्या वडिलांसारखा चालू शकतो किंवा एखादी मुलगी असेल तर ती आपल्या वडिलांसारखी असू शकते दिसायला, असे प्रकार असू शकतात. हाऊएव्हर समटाइम्स सडन चेंजेस ऑकर इन दोज जीन्स. कधी कधी काय होतं तर त्यांच्या जीन्स मध्ये अचानक एकदम बदल घडून येत असतो आणि ह्या बदललाच काय म्हणायचं आपण म्युटेशन म्हणतो. ज्या वेळेस त्यांच्या जीन्स मध्ये बदल घडून येतो, त्यांच्या सिक्वेन्स मध्ये बदल घडून येत असतो त्याला आपण म्हणायचं म्युटेशन. समटाइम्स एनी न्यूक्लियोटाइड ऑफ द जीन्स चेंजेस. काय होतात तर जे जीन आहेत म्हणजे काय न्यूक्लियोटाइड ऑफ द जीन्स आहेत ते काय होतात चेंज होतात. काय करतात त्यांची पोझिशन चेंज करतात आणि त्यांची पोझिशन चेंज झाल्यामुळे काय होतं तर त्यांच्यामध्ये मायनर चेंजेस घडून येतात, एकदम लहान किंवा सूक्ष्म चेंज घडून येतात. त्यालाच आपण काय म्हणायचं म्युटेशन. एनी न्यूक्लियोटाइड ऑफ द जीन चेंजेस इट्स पोझिशन. म्हणजेच काय न्यूक्लियोटाइड कुणाचे जीन्सचे काय करतात त्यांची पोझिशन चेंज करतात. कशी चेंज करतात एकदम मायनर चेंज करतात. त्याला काय म्हणायचं आपण म्युटेशन म्हणतो त्याला आपण. सम म्युटेशन मे बी मायनर बट सम मे बी कन्सिडरेबल. आणि काही जे म्युटेशन असतात ते अल्प प्रमाणाचे असू शकतात किंवा काही मोठे असतात. आणि म्युटेशन मुळे सर्वात महत्वाचं काय तर जेनेटिक डिसऑर्डर घडत असतो, जसे की सिकल सेल ॲनिमिया. आपल्या शरीरामध्ये जे काही आरबीसीज असतात दे आर राऊंडेड शेप्ड, पण ज्यावेळेस सिकल सेल ॲनिमिया हा डिसीज होतो त्यावेळेस काय होतं तर आपल्या शरीरामधले जे आरबीसीज आहेत रेड ब्लड सेल्स राऊंडेड शेपचे ते काय होतात पुन्हा कर्व किंवा सिकल शेप लांबट आकाराचे होतात. आणि ज्यावेळेस आपल्या वेन्स मधून ते वाहत असतात ते स्टॉप करतात, ब्लॉकेज करतात आणि माणसाचा किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू लवकर होऊ शकतो. आता जे जेनेटिक डिसऑर्डर आहे तुम्ही रिमेंबर करा इयत्ता 9वी मध्ये हा टॉपिक खूप महत्वाचा होता आणि आपण शिकलो पण. जेनेटिक डिसऑर्डर जे आहेत जेनेटिक डिसऑर्डर्स कॉज्ड बाय ॲबनॉर्मॅलिटीज. जेनेटिक डिसऑर्डर्स आर कॉज्ड बाय ॲबनॉर्मॅलिटीज. कशामध्ये सिक्वेन्स कुणाच्या जीन्सच्या किंवा त्या जिनोम मधल्या. आणि इट कॅन बी कॉज्ड बाय म्युटेशन इन सिंगल और मल्टिपल जीन्स. आणि आता आपण जे म्हणले की जे काही मायनर चेंजेस किंवा मेजर चेंजेस घडून येतात ज्यावेळेस सिंगल चेंज असतो त्याला म्हणायचं मोनोजेनिक. आणि ज्या वेळेस अनेक चेंजेस असतात त्याला काय म्हणायचं आपण पॉलिजेनिक म्हणायचं आपण त्याला. आणि त्याच्यामध्ये पाहूया आपण अनेक डिसीज आहेत त्याच्यामध्ये पण. पहा सिकल सेल ॲनिमिया, हॉन्स्टीन डिसीज, थॅलेसेमिया, टर्नर सिंड्रम, लेनेफेल्टर सिंड्रम, अल्झायमर्स डिसीज. आपण हा टॉपिक इयत्ता 9वी मध्ये शिकलेला आहे. दिस इज अन एव्हरलास्टिंग प्रोसेस अँड इट इज वन ऑफ द प्रूफ फॉर डार्विन्स थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. नाऊ लिसन. इव्होल्युशन. इव्होल्युशन म्हणजे काय मित्रांनो तर जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये ग्रॅज्युअल एकदम सावकाश बदल होत असतात, ग्रॅज्युअल चेंज होत असतात ओव्हर अ लॉंग ड्युरेशन, जास्ती काळासाठी किंवा मोठ्या काळासाठी, त्याला काय म्हणायचं इव्होल्युशन. जे काही मानवामध्ये बदल घडून आला किंवा एखाद्या प्राण्यांच्या बिहेवियर मध्ये बदल घडून आला एकाएकी घडून येत नसतो, त्याला होण्यासाठी हजारो वर्ष लागत असतात. इव्होल्युशन इज द ग्रॅज्युअल चेंज occurring in living organism over a long duration. This is a very slow process through which development of organism is achieved. खूप स्लो प्रोसेस असते आणि या स्लो प्रोसेस मध्ये काय होत असतं त्या ऑर्गॅनिझमचं डेव्हलपमेंट होत असतं. ऑल द स्टेजेस इन चार्ज ऑकर्ड इन व्हेरियस कंपोनेंट्स रेंजिंग फ्रॉम स्टार्स अँड प्लॅनेट्स इन द स्पेस टू द बायोस्फिअर प्रेझेंट ऑन द अर्थ should be included in the study of evolution. सिंपल. तुम्ही पहा की मूनच्या ग्रॅव्हिटेशनलचा
जो काही फोर्स आहे त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर पडत असतो किंवा आपल्या अर्थवर पडत असतो, किंवा जो स्टार जवळ असेल अथवा दूर असेल त्याच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे सुद्धा आपल्या अर्थला परिणाम होऊ शकतात, किंवा बायोस्फिअर जो आहे किंवा प्लॅनेटमध्ये जो स्पेस आहे, हा बायोस्फिअर जो टॉपिक आहे, तुम्ही पहा की आपण इंडियामध्ये असतो किंवा महाराष्ट्रामध्ये असतो, आपलं राहणीमान किंवा आपण ज्या पद्धतीने दिसतो, आपली उंची, जर आपण ऍज कम्पेअर टू जर पंजाबी लोकांसोबत केल्यानंतर काय होतं, डिफरंट आढळणार. तुम्ही तसंच खाली गेल्यानंतर साऊथ इंडियामध्ये काय होणार, त्यांचा रंग थोडा बहुत चेंज होऊ शकतो. म्हणजे कशानुसार असतं, तर हे असतं जे काही बायोस्फिअर आहे, तिथली जे जिओग्राफिकल कंडिशन आहे त्यानुसार त्या ॲनिमल्स मध्ये किंवा त्या प्राण्यामध्ये बदल घडून येतात. किंवा जे तुंड्रा प्रदेशात म्हणजेच काय आईसलँड प्रदेशामध्ये जे काही ॲनिमल्स राहतात ते ऍज कम्पेअर टू आपले ॲनिमल्स किंवा आपले जे प्लांट्स आहेत तिकडले प्लांट्स यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषमता किंवा डिफरन्स आपल्याला आढळून येत असते. Formation of new species due to changes in specific characters of several generations of living organism as a response to the natural selection. आणि सर्व कशाला रिस्पॉन्सिबल आहे, जे काही चेंजेस झाले कुणामुळे झालं, तर नॅचरल सिलेक्शनमुळे. ह्याला आपण काय म्हणू शकतो, इव्होल्युशन म्हणजेच काय, उत्क्रांती. जवळपास 3.5 बिलियन इयर्स अगो लाईफ हॅड बीन नॉन एक्झिस्टंट ऑन द अर्थ. आपल्या पृथ्वी तलावर कोणतीही लाईफ जवळपास नव्हतीच. त्याच्यानंतर काय झालं, सुरुवातीला अर्थवर ओशन मध्ये सिंपल एलिमेंट प्रोड्यूस झाले. ऍट द बिगिनिंग देर मे हॅव बीन ओनली सिंपल एलिमेंट्स. मे हॅव बीन म्हणजे कन्फर्म आपण सांगू शकत नाही. ओशन ऑन द अर्थ अँड सिंपल टाइप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स प्रोड्युस्ड. कुणापासून प्रोड्यूस झाले मित्रांनो, सिंपल एलिमेंट पासून. आणि हे सिंपल एलिमेंट कुठे प्रोड्यूस झाले, तर अर्थवर कशामध्ये झाले, पहिल्यांदा ओशन मध्ये. आणि त्या सिंपल एलिमेंट पासून निर्माण झाले सिंपल टाइप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड. आणि त्यांच्यापासून काय निर्माण झाले, तर कॉम्प्लेक्स कंपाऊंड. कोणते कॉम्प्लेक्स कंपाऊंड, प्रोटीन आणि न्यूक्लिक ऍसिड सारखे कॉम्प्लेक्स कंपाऊंड तयार झाले. विच मे हॅव फॉर्मड ओव्हर द लॉंग पिरियड फ्रॉम दो सिंपल कंपाऊंड्स. आता पहा, जे काही कंपाऊंड होते सिंपल कंपाऊंड, त्या सिंपल कंपाऊंड पासून काय प्रोड्यूस झाले, फर्स्ट प्रायमेटिव्ह टाइप ऑफ सेल्स. त्याला आपण एक विषय सुद्धा म्हणू शकतो. मे हॅव बीन फॉर्मड फ्रॉम द मिक्सचर ऑफ डिफरंट टाइप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. पाहता, जे आत्ताच आपण म्हणलं की जे कंपाऊंड्स आहेत ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत, त्यांच्यापासून कॉम्प्लेक्स कंपाऊंड. पुन्हा पहा, जे काही ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड होते त्यांच्यापासून काय झाले, फर्स्ट प्रायमेटिव्ह टाइप ऑफ द सेल निर्माण झाली. आणि नंतर नंबर ऑफ दोज सेल्स मे हॅव इन्क्रीज्ड ऍट द कॉस्ट ऑफ सराउंडिंग केमिकल्स. जे बाजूचे जे काही केमिकल्स आहेत किंवा जे काही बाजूचे कंडिशन्स आहेत त्यामुळे त्यांच्या सेल्स मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे पेशी आहेत ना, ते पेशी मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या. देर मे had been some differences among those cells. आणि त्यांच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये बदल असू शकतात किंवा असतील. आणि जो काही प्रिन्सिपल आहे नॅचरल सिलेक्शनचा जो काही प्रिन्सिपल आहे तो काय सांगतो, जे काही गुड ग्रोथ आहे, सम मे हॅव शोन गुड ग्रोथ. म्हणजे काही जे ऑर्गॅनिझम्स असतील किंवा प्रायमेटिव्ह सेल्स असतील किंवा कॉम्प्लेक्स कंपाऊंड असतील, हे जर गुड ग्रोथ शो केले, आणि काही जे होते ते काय झाले, पेरिशड म्हणजे संपुष्टात आले किंवा नामशेष होऊन गेले. म्हणजेच काय, जे स्वतःला सराउंडिंग सोबत ऍडजस्ट केले नाही ते काय झाले, नामशेष होऊन गेले. त्यानंतर ऍट प्रेझेंट करोर ऑफ स्पेसीज ऑफ प्लांट्स अँड एनिमल्स विथ ह्यूज डायव्हर्सिटी रिगार्डिंग शेप अँड कॉम्प्लेक्सिटी आर प्रेझेंट ऑन द अर्थ. आता सध्या जर पाहायला गेलं तर आपण लाखो प्रकारचे एनिमल्स आपल्याला आढळतील किंवा लाखो प्रकारचे प्राणी किंवा वनस्पती पक्षी आपल्याला आढळून येत असतात. ॲनिमल डायव्हर्सिटी रेंजेस फ्रॉम, आता जे ॲनिमल मध्ये डायव्हर्सिटी होती ते पहा, युनिसेल्युलर ते मल्टीसेल्युलर. आता युनिसेल्युलर मध्ये कोण, अमिबा, पॅरामोशियमास खूप आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांचं डेव्हलपमेंट कुठपर्यंत झालं, तर मॅन अँड द जायंट व्हेल पर्यंत, मोठा देव मासा. आणि प्लांट मध्ये पण अशी डायव्हर्सिटी आहे. आता प्लांट मध्ये जो एक पेशी आहे युनिसेल्युलर आहे तो कोण असतो, क्लोरेला. आणि त्याच्यापासून किंवा पहा ह्यूज बनयान ट्री, एवढ्या व्हरायटीज पर्यंत आपण त्याच्यामध्ये डिफरन्सेस आपण पाहू शकतो. लाईफ
जे आहे अर्थवर आपल्याला इक्वायटरवर आढळते, पोल्सवर आढळते, सर्व ठिकाणी आपल्याला लाईफ आढळून येत असते. ऑर्गॅनिझम आर प्रेझेंट ॲट ऑल द प्लेसेस लाईक एअर, वॉटर, लँड, रॉक. आणि जो मानव आहे, ह्युमन्स आहेत, ते काय करतात की जे ओरिजिन ऑफ लाईफ आहे, मानवाची उत्क्रांती कोण्या पद्धतीने झाली त्याच्याबद्दल माणसाला खूप जिज्ञासा आहे, क्युरियोसिटी आहे. आणि त्याचाच रिझन आहे की आज आपण एन्शियंट पिरियड बद्दल आपण माहिती घेतोय, अभ्यास करतोय. डिफरंट थिअरीज अबाउट ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ द लाईफ हॅव बीन proposed till today, of which theory of gradual development of living organism is accepted. अनेक प्रकारच्या थिअरी मांडण्यात आल्या, पण त्याच्यामधली जी थिअरी आपण ऍक्सेप्ट करतो ती थिअरी कोणती आहे? ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट, म्हणजे सावकाश होणारा बदल, त्याला आपण ऍक्सेप्ट करत असतो. आता पाहूया थिअरी ऑफ इव्होल्युशन, उत्क्रांतीचा पुरावा किंवा सिद्धांत आपण त्याला म्हणू. अकॉर्डिंग टू थिअरी, विच थिअरी? थिअरी ऑफ इव्होल्युशन. द फर्स्ट लिव्हिंग मटेरियल आहे, त्याचं नाव काय हे लक्षात ठेवायचं, प्रोटोप्लाझम, हॅज बीन फॉर्मड इन द ओशन. कुठे निर्माण झाला? ओशन मध्ये. नंतर इन ड्यू कोर्स ऑफ टाइम युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम वॉज फॉर्मड, आणि त्यांच्यापासून काय तयार झाले? एक पेशीय युनिसेल्युलर तयार झाले. ग्रॅज्युअली चेंजेस अकॉर्ड इन द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स, आणि त्या युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये सुद्धा बदल घडून येऊ लागले, आणि त्यांच्यापासून आताच आपण शिकल्याप्रमाणे ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक कंपाऊंड, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम तयार झाले. ऑल दोज चेंजेस वेअर स्लो अँड ग्रॅज्युअल. हा जो होणारा बदल होता, हा करोडो वर्षाचा अनेक मोठा होणारा हा बदल होता. ड्युरेशन ऑफ ऑल दिस चेंजेस इज ॲट मोस्ट 300 करोड इयर्स. 300 करोड मोठा एवढा हा ड्युरेशन आहे. चेंजेस अँड डेव्हलपमेंट इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅड बीन ऑल राऊंड अँड मल्टी डायमेन्शनल. हा जो बदल होणार होता किंवा हा झालेला बदल हा मल्टी डायमेन्शनल होता, वेगवेगळ्या प्रकारे होणारा बदल होता, आणि त्याच्यामुळेच काय झालेलं आहे, डिफरंट टाइपचे ऑर्गॅनिझम अस्तित्वात आले किंवा ते इव्होल्युशन निर्माण झालं त्यांच्यापासून. हे दिस ओव्हरऑल प्रोसेस, ह्या सर्व प्रोसेसला आपण काय म्हणायचं? इव्होल्युशन. आणि इव्होल्युशन एक प्रकारची काय असते? संस्थीय कार्यप्रमाणे असते, म्हणजे ऑर्गनायझेशनल असते. Progressive development of plants and animals from the ancestor having different structural and functional organization is called evolution. आता आपण पाहूया इव्होल्युशनची व्याख्या. प्रोग्रेसिव्ह डेव्हलपमेंट ऑफ प्लांट्स अँड अॅनिमल्स. जे काही प्लांट्स आणि अॅनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये जो काही प्रोग्रेसिव्ह, हळूवार होणारा जो बदल आहे, प्रोग्रेसिव्ह होणारा जो डेव्हलपमेंट आहे, कुणापासून? तर त्यांच्या अँसेस्टर पासून. त्यामुळे काय झालं, त्यांच्यामध्ये डिफरंट स्ट्रक्चरल आणि फंक्शनल ऑर्गनायझेशन निर्माण झाल्या. त्यालाच आपण आज काय म्हणायचं? आपण त्याला इव्होल्युशन म्हणत असतो आपण. आता पाहायचं आपल्याला एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन, मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस, देन वी विल सी anatomical evidences, then we have to see vestigial organs, then we will see the paleontological evidences, which are very important. We will study the connecting link also in the next video. Thank you so much, dear friends. Hope you may understand.